सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनल, सिग्मा अकॅडमी सिंधुदुर्ग, तसंच कुडाळ, वाभवे वैभववाडी, कसई दोडामार्ग आणि देवगड जामसंडे नगरपंचायत आयोजित नगरसेवकांच्या भव्य दिव्य परिषदेमध्ये मी चिन्मय घोगळे आपणा सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतोय. दर्शक हो, आजवर कोकणशाहीने अनेक सामाजिक उपक्रम घेतलेत. या सगळ्या उपक्रमांना दर्शकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलंय आणि मला खात्री आहे हा उपक्रम देखील दर्शकांना निश्चितच आवडेल. परंतु जास्त वेळ न घालवता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी सर्व मान्यवरांना व्यासपीठावर उपस्थित राहण्याची विनंती करतोय. सगळ्यात प्रथम महेश झगडे सर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे विजय कुंभार सर, माहिती अधिकार क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे. त्याचप्रमाणे आपले राजन गिरप सर, वेंगुर्ला नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप सर. त्याचप्रमाणे कसई दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण सर आमचे खूप चांगले मित्र आहेत. त्याचप्रमाणे कोकणशाहीचे संचालक तथा मुख्य संपादक साईनाथ गावकर सर. कोकणशाहीचे व्यवस्थापक राजेश हेदळकर सर. यानंतर आमचे खूप चांगले मित्र आहेत अक्षयजी, आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. या प्लीज सर, प्लीज. त्याचप्रमाणे वाभवे वैभववाडी नगराध्यक्षा नेहा माइंडकर मॅडम, तसंच देवगड जामसंडे नगराध्यक्षा साक्षी प्रभू मॅडम, प्लीज. यानंतर वाभवे वैभववाडी उपनगराध्यक्ष संजय सावंत सर, या सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे अशी मी विनंती सर्वांना करतोय. सगळे मान्यवर व्यासपीठावर आल्यात. यानंतर सगळ्या मान्यवरांचं स्वागत करण्याची विनंती मी संचालक साईनाथ गावकर यांना करतोय. यापूर्वी देखील कोकणशाहीनं सरपंच परिषद नावाचा कार्यक्रम घेतला होता. त्यावेळी माहिती पुस्तिका एका 100 वेगवेगळ्या शासनाच्या योजना ज्यामध्ये असतील अशी माहिती पुस्तिकेचं प्रकाशन कोकणशाहीनं या ठिकाणी केलं होतं आणि ही माहिती पुस्तिका देऊन सगळ्या मान्यवरांचं स्वागत करण्याची विनंती मी संचालक साईनाथ गावकर सर यांना करतोय. सर्वप्रथम महेश झगडे सर यांचं स्वागत करायचं आहे. कोकणशाहीची माहिती पुस्तिका देऊन संचालक साईनाथ गावकर सर यांच्या हस्ते महेश झगडे सर यांचं स्वागत केलं जातंय. त्याचप्रमाणे विजय कुंभार सर, माहिती अधिकार क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे, त्यांचं देखील स्वागत केलं जातंय. त्यानंतर राजन गिरप सर, वेंगुर्ला नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप सर यांचं देखील स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे कसई दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण सर यांचंही स्वागत होत आहे. आमचे खूप चांगले मित्र आहेत अक्षयजी, त्यांचं देखील स्वागत होत आहे. वाभवे वैभववाडीच्या नगराध्यक्षा नेहा माइंडकर मॅडम यांचं देखील स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे देवगड जामसंडेच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू मॅडम यांचं देखील स्वागत. त्याचप्रमाणे व्यवस्थापक तथा मार्केटिंग हेड राजेश हेदळकर यांचं देखील स्वागत करण्याची विनंती मी साईनाथ गावकर यांना करतोय. सगळ्या मान्यवरांचं स्वागत. त्यानंतर उपनगराध्यक्ष वाभवे वैभववाडी संजय सावंत सर यांचं देखील स्वागत करण्याची विनंती मी साईनाथ गावकर यांना करतोय. सगळ्या मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. यावेळी पुढील कार्यक्रमाला अर्थात कार्यक्रमाच्या उद्घाटनाला सुरुवात करण्याची विनंती मी सर्व मान्यवरांना करतोय. सर्व मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी अर्पण करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, पक्षीही सुस्वरे, आळविती वृक्षवल्ली आम्हा सोयरे. दर्शक हो, वृक्षांचे आपल्यावर अनेक उपकार आहेत. महाभारतातील कर्णालाही लाजवेल असं वृक्षांचं औदार्य आहे. खरं तर वृक्षांचे आपल्यावर अनेक उपकार आहेत. वृक्ष आपल्याला लाकडं देतात, फळं देतात, फुलं देतात, वेळेत प्रसंगी आपले प्राण देतात आणि माणसाला जगवतात. त्यांचे हे उपकार जे आहेत आपण कधीही फेडू शकत नाही, परंतु थोडीफार कृतज्ञता आपल्याकडून व्यक्त करता यावी यासाठी रोपाला पाणी अर्पण करून ही कृतज्ञता व्यक्त केली जाते आहे. त्यानंतर सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे अशी विनंती मी सर्व मान्यवरांना करतोय. यानंतर आपला देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानाच्या उद्देश पत्रिकेचं वाचन करण्याची विनंती मी अक्षय सरांना करतोय. प्लीज सर. आपण भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार. सर्वांना विनंती की सर्वांनी उभं राहायचं आहे आणि उद्देशिकेचे मी वाचन करेल आणि माझ्या पाठीमागून आपण सर्वांनी म्हणायचं.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्यांच्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.